या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। वैभववाडी तालुक्यातील स्टॉल हटाव विषय पेटलाय। स्टॉल धारकांवर होणाऱ्या कारवाई विरोधात महत्त्वपूर्ण बैठक संघटनेचे नेते जयेंद्र रावराणे यांच्या घरी सुरू आहे। या बैठकीत स्टॉल धारक आक्रमक भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत। प्रशासन देखील कारवाई करण्याच्या भूमिकेवर ठाम असल्यानं स्टॉल धारक आक्रमक झालेत, त्यामुळे हा विषय पेटण्याची चिन्ह अधिक आहेत। आमदार नितेश राणे हे वैभववाडी दौऱ्यावर आहेत, ते स्टॉल धारकांना भेटणार का, यावर काही तोडगा काढणार का, याबाबत अनेकांना उत्सुकता आहे। महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावाजवळ ट्रान्सफॉर्मर कॉइल चोरीचा प्रयत्न जीवावर बेतला। शॉक लावून कोळसा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे। महाड MIDC पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती आंधळे या घटनेचा अधिक तपास करतायत। पोलादपूर तालुक्यातील अनेक गावात ट्रान्सफॉर्मर मधील कॉइल चोरी करणारी टोळी सक्रिय आहे, त्याचा थांगपत्ता आजपर्यंत लागलेला नाही। अशातच महाड पंढरपूर रस्त्यावरील इसाने कांबळे गावाजवळ रस्त्यावर असणाऱ्या ट्रान्सफॉर्मर मधील कॉइल चोरी करून पसार होण्याच्या तयारीत असणाऱ्या अज्ञात टोळीमधील एकाचा शॉक लागून मृत्यू झालाय। याबाबत महाड MIDC पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे आणि पोलादपूर तालुक्याचे विद्युत अभियंता यांच्या सहकार्यानं पोलीस तपास चालू असून अज्ञात व्यक्तीचं नाव अद्याप समजलेलं नाहीये। भिवंडी शहरालगतच्या ग्रामीण पट्ट्यातील खाडीपार भागात असलेल्या मूलचंद कंपाऊंड परिसरातील 2 मजली इमारतीचा पहिला मजला पूर्णतः कोसळलाय। यामुळे तळमजल्यावरील कापडाच्या दुकानात झोपलेल्या एकाचा ढिगाऱ्याखाली दबून जागीच मृत्यू झालाय। मजीद हबीब अन्सारी असं मृतांचं नाव आहे, तर अशरफ नावाच्या 22 वर्षीय तरुणाला ढिगाऱ्याखालून जिवंत बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आलंय। त्याला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय। रत्नागिरी जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे। या ठिकाणी जगबुडी नदी प्रदूषणाच्या विळख्यात एकाच दिवशी 2 मगरींचा मृत्यू झालाय। तसेच मागील 3 महिन्यात एकूण 6 मगरींचा मृत्यू झालाय। या घटनेनं खळबळ उडाली आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील जगबुडी नदी सध्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे। गेल्या काही महिन्यांपासून या नदीमध्ये असणाऱ्या महाकाय मगरींचा एका पाठोपाठ एक मृत्यू होऊ लागलाय। 26 जानेवारीला या जगबुडी नदीमध्ये भोसते आणि सुसेरी या 2 ठिकाणी विविध ठिकाणी 2 महाकाय मगरी मरून नदीपात्राबाहेर तरंगत असताना आढळल्या। सध्या जगबुडी नदीला नाल्याचं स्वरूप मिळालंय, त्यामुळे या नदीतील मगरीच्या वाढत्या मृत्यूचं प्रमाण हा चिंतेचा विषय बनलाय। वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांच्याविषयी केलेल्या विधानामुळे वादंग निर्माण झालाय। यावरून शिवसेना नेते संजय राऊत यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे। या वादानंतर प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट केली आहे। तसंच भाजप सोबतही जाऊ शकतो असंही ते म्हणाले। प्रकाश आंबेडकर म्हणाले की कोणताही राजकीय पक्ष एकमेकांचे शत्रू नाही, सगळे भारतीय आहेत। टोकाचे मतभेद असू शकतात, आमचे आणि भाजपचे टोकाचे मतभेद आहेत। यापूर्वीही आमचे मतभेद समोर आलेत। RSS भाजप आजही मनुस्मृती मानते, आमचा लढा मनुस्मृतीच्या विरोधातला आहे। भाजप मनुस्मृती सोडून घटनेच्या चौकटीत काम करण्यास तयार असतील तर आम्ही भाजप सोबत बसायला तयार आहोत, असं आंबेडकर यांनी म्हटलंय। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।